कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. रोजगार आणि आरोग्य सेवेसाठी आम्ही सिंधुदुर्गवासीय गोव्याकडे धाव घेतो. या क्षेत्रातील गोव्याचा आदर्श घेऊन सिंधुदुर्गात काम झालं पाहिजे. यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवेत. त्यामुळे रोजगार आरोग्यासाठी गोव्यात जावं लागणार नाही असा दिवस लवकर येईल असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब यांनी व्यक्त केलंय. गोव्याचे माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांच्या उपस्थितीत पार पडत असलेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आदरणीय जोशी साहेब, सगळे मान्यवर मंडळी, आमचे शिक्षक आहेत, मोठ्या संख्येने समोर उपस्थित असलेले सर्व शिक्षक मंडळी, सौमूर्ती, आमचे पत्रकार बांधव आणि बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम या ज्ञानपीठ पुरस्कार सोहळ्याच्या सर्वप्रथम शुभेच्छा देते. एक विशिष्ट उंचीवर हा कार्यक्रम घेऊन ठेवलेला आहे. म्हणजे खूप वेगळी उंची. म्हणजे आज आल्यानंतर इतकं छान वाटतंय की सगळ्यांचं छान ऐकायला मिळालं. एक वेगळा उदात्त भावनेनं सर्व शिक्षकांनी जे ज्या हेतूने या संस्थेची स्थापना केली आहे आणि खऱ्या अर्थानं 17 वर्ष झालं ते सातत्याने त्यासाठी काम करतायत. खरं तर शिक्षक म्हणजे ज्यांनी आम्हाला घडवलं, म्हणजे मी जे आहे ते शिक्षकांमुळे ज्यांनी घडवलं, ज्यांनी आत्मविश्वास निर्माण केला, ज्यांनी बोलायला शिक्षणाचे अवघड ABCD शिकवली आणि ज्यांनी समाजात कसं वावरायचं, आत्मविश्वासाने काम करायचं हे शिकवणारे असतात ते शिक्षक असतात. आणि खरंच कोकणातले जे शिक्षक आहेत ते विशेष करून मला सांगावंच वाटतं की महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख कोकणची आहे. एक सांस्कृतिक श्रीमंती या कोकणाकडे आहे आणि एक वैभव आहे कोकणामध्ये. एक शैक्षणिक गुणवत्ता कोकणाच्या मुलांमध्ये आहे आणि ती कोणामुळे असेल ती या शिक्षकांमुळे आहे. त्यामुळे या सर्व शिक्षकांचं मी मनापासून आभार मानते. कारण आम्ही एक विद्यार्थी आहोत, आम्ही शिकत असतो आपल्याकडनं आणि आपले विचार, आपले आचार, आपले सर्वजण मुलं अंगीकृत करत असतात आणि आज ती मोठी होत आहे ती फक्त आपल्यामुळे होत आहे. आणि कोकणची ओळख एक महाराष्ट्रामध्ये वेगळी ओळख आहे आणि हे सगळं या शिक्षकांमुळे होत आहे. त्यामुळे या सर्व शिक्षकांचे मी मनापासून आभार मानते. खरं तर त्यांच्या समोर बसलेले बरेच शिक्षक, काकडकर सर आहेत सोडून देते, सगळी मंडळी स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून आजही मुलांसाठी काम करतात. म्हणजे पूर्वी आपण बघत होतो की शिक्षक मंडळी मुलांसाठी काम करतात. स्वतः एखादा गरीब मुलगा असेल तर स्वतः त्याला शिक्षण देण्यासाठी स्वतःचे पैसे खर्च करतात. पण आता हे दिसत नाही. पण आज कोकणात आजही हे दिसतंय. जे महाराष्ट्रात दिसत नाही ते कोकणात दिसतंय. का तर आपल्या शिक्षकांकडे ती भावना आहे दुसऱ्यांसाठी देण्याची, करण्याची आणि मुलं घडवण्याची. आणि खरंच आज ही मंडळी कोकणाला पुढे घेऊन जाणार आहे. खरं तर कोकणामध्ये कोकण आणि गोवा, आपण अशी सांगितलं कोकण आणि गोवा एक वेगळं नातं आहे. पण आज कोकण कुठेतरी मागे पडत चालले. का तर आज कुठेतरी बेरोजगारी आहे, आरोग्याची समस्या आहेत आणि आम्ही सगळे गोव्याकडे धाव देत असतो. आम्ही तुमच्याकडे येत असतो. काही झालं म्हणजे कॉलेजसाठी असेल आम्ही गोव्यात येतो, रोजगारासाठी आम्ही गोव्यात येतो, आजारी पडलं की आम्ही गोव्यातच येतो, आरोग्य सुविधासाठी आम्ही येतो. तर कुठेतरी याच्यावर काम झालं पाहिजे आणि गोव्याचा आदर्श खरंच कोकणातल्या म्हणजे इथे काम झालं पाहिजे. आणि खरंच आपली मुलं पुढे येऊन आज एज्युकेटेड मुलं आज या कामात दिसली पाहिजेत आणि ही पुढे आली तर कुठेतरी बदल घडवू शकतात असा विश्वास मला वाटतो. खरं तर नक्कीच पुढच्या काळात मला वाटतं आपली कोकणची मुलं हा आदर्श घेऊन पुढे काम करतील आणि आम्हाला तुमच्याकडे जास्त यावं लागणार नाही अशी परिस्थिती होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते. खरं तर आपलं भाषण आम्हाला खूप छान आवडलं आणि खूप सुंदर तुम्ही सांगितलं. तुम्ही एक शिक्षक आहात आणि शिक्षक एकदा असला की तो कायमचा शिक्षक असतो आणि खरं आहे एकदा शिक्षक उभा राहिला की तो त्याचं भाषण चालू होतं आणि ते मार्गदर्शन ऐकणं हे आमचं विद्यार्थ्यांचं कर्तव्य असतं. आमचे पाटील साहेब चांगले व्याख्या
विद्यार्थी आहेत आणि आमच्या मुलांना घडवत असताना तुम्ही सगळेजण लाखो विद्यार्थ्यांना आपण सर्वांना घडवलेलं आहात. त्यामुळे तुमचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. ते सगळे पत्रकार आहेत आमचे मोरजकर, विनायक आहेत आमचे, विनायक गावस प्रसन्न आहेत, सगळे पत्रकार आहेत आणि अतिशय चांगलं काम म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ बळकट करण्याचं काम हे सगळे करत असतात. आणि त्यातल्या मोठी म्हणजे आमचे मोरजकर, त्यांची फॅमिली पण अतिशय चांगली मिसेस आहेत त्या पोवाडा वगैरे छान म्हणतात, शिक्षिका आहेत त्या आणि खरंच ती मुलं घडवण्याचं काम करतात. आता मी एक शिक्षक इथे आलेले, त्यांची जुळी मुलं आहेत, त्यांना विचारलं तुम्हाला काय बनायचंय, दोघं म्हणाले मला डॉक्टर बनायचंय. म्हणजे कुठेतरी समाजाची सेवा करायचं एक रूप त्यांच्याकडे आले आणि ते त्यांना पुढे करायचे आणि शिक्षकांच्या माध्यमातून हे घडतंय. आमचे एक शेतकरी इथे आले, ते सर्वांचं मी खरंच मनापासून कौतुक करते, कोंडेकर आमचे शेतकरी. आणि खरंच अशा सुंदरशा कार्यक्रमाला आम्हाला इथे भाग घेण्याची संधी मिळाली, आम्हाला इथे बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी इथे आभार व्यक्त करते. आणि मुख्यमंत्री साहेबांनंतर जास्त वेळ बोलणं उचित नाही, त्यामुळे जास्त वेळ न घेता मी सगळ्यांची रजा घेते आणि तुमच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देते. आणि नक्कीच पुढच्या काळात अजून असंख्य असेच सत्कारोत्सवी उत्सव या महाराष्ट्रात नाव करू देत असा मी शुभेच्छा व्यक्त करते आणि आपले धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.